मला वाटते आपला चॅलेंज कम्प्लीट होईल, उद्या फिक्स होईल बरं का. तर आपल्याला जमलेला आहे, डायरेक्ट थांबतोय, टाइम थांबतोय, सगळं आता मला कुठं हाताला त्रास होत नाही, काय नाही बरं का. असं मला वाटते की आपलं चॅलेंज कम्प्लीट होईल उद्या का कवा तरी होईल असं मला बरं का. कारण की मला सांगितलंच आहे, आपण जेव्हा 2 मिनिट थांबला तेव्हा आपला चॅलेंज कम्प्लीट झाला म्हणून असं समजून घेऊ. कारण की आपण थांबतोयच आता 30 सेकंद, 10 सेकंद, 15 सेकंद, तर जो आपला चॅलेंज कम्प्लीट नाही झाला हे फक्त आपल्याला बेसिक्स आहे भावांनो. कारण की ऍडव्हान्स तर पुढे आहे. कारण एकदम प्रॉपर तुम्हाला म्हणलंच आहे, जोपर्यंत आपण 2 मिनिट थांबत नाही तोपर्यंत आपला चॅलेंज कम्प्लीट होणार नाही. पुढे हप्त्यामध्ये चॅलेंज कम्प्लीट करायचा प्रयत्न करू बरं का भावांनो. कारण की मला आठवण नाही भेटायची, तर जाऊ द्या. तर आपण प्रॅक्टिस 20 मिनिट केलं आहे आणि याच्यामध्ये माझं आज लक्ष नव्हतं तरी आपण थोडं थांबलं आहे बरं ना. आणि आज थोडा दिवसच खराब गेला माझा, जास्त वेळ नाही बोलणार. चला मग आता ते भेटू. माझं काही चुकलं बिकलं तर मला कमेंट करा. तर चला मग व्हिडिओ बघा. 20 मिनिटातून आपण फक्त 5 मिनिट थांबलं असं मला वाटते, थांबला पण नसेल. व्हिडिओ बघा, काही चुकलं बिकलं तर मला कमेंट करा. उद्या भेटू.